तर मित्रो सर्वांना माझा नमस्कार. मी मारुती बितवर आजच्या डायरेक्ट टॉपिकवर येत आहे. टॉपिकचं नाव आहे पहा स्ट्रेंज मीटिंग. ओके स्ट्रेंजचा अर्थ काय होता तर ते सर्वप्रथम आपण करून घेऊया. की स्ट्रेंज मीटिंग म्हणजे काय, याच्यामध्ये काय तर स्ट्रेंज मीटिंग म्हणजे अनोळखी एक भेट झाली. ओके कवितेच्या याच्यामध्ये काय अनोळखी भेट. ओके त्या अनोळखी भेटीचंच सार सांगायचं आहे. पहा थोडक्यात मी तुम्हाला सारांश सांगतो आणि नंतर आपण कविता एक्सप्लेन करूया. पहा तर सारांश पाहता आपल्याला कळेल पहा याच्यामध्ये की कवितेचे लेखक आहेत विल्फ्रेड ओवेन. ओके तर कवितेचा सारांश आपल्याला सांगायचं खूप सोपं आहे. त्याच्यामध्ये स्ट्रेंज मीटिंग पोएम वॉज रिटन बाय ब्रिटिश पोएट विल्फ्रेड ओवेन. ओके हे आपण सांगू शकतो नंबर एक. चार पाच मध्ये लिहायचं आपण त्याच्यामध्ये. दुसरं आहे ही वॉज सोल्जर इन वर्ल्ड वॉर वन. आणि ते काय होते, एक सोल्जर होते. ओके म्हणजे एक सैनिक होते. कशामध्ये, वर्ल्ड वॉर वन मध्ये पहिल्या महायुद्धामध्ये एक सैनिक होते. दुसरं म्हणजे ओवेन रोट स्ट्रेंज मीटिंग समटाईम इन 1980. ओके म्हणजे किंवा जवळपास 1918 ते कविता लिहिली होते. ओके कोण, ओवेन. ओवेन म्हणजे कोण, विल्फ्रेड ओवेन. ओके रोट स्ट्रेंज मीटिंग हे किंवा 1918 लिहिली होते. आणि पोएम वॉज पब्लिश्ड इन 1919. ओके आफ्टर ओन वॉज किल्ड. ओके म्हणजे जेव्हा ते त्या युद्धामध्ये मारले गेले म्हणजे ते सैनिक, तेव्हा 1919 काय झालं हो, ही कविता प्रकाशित करण्यात आली. ओके त्याच्यामध्ये बघा द स्पीकर ऑफ द पोएम हु इज ऑल्सो अ सोल्जर. म्हणजे हे जे कवी आहेत ते कवी बोलत नाहीत हो का, म्हणजे जे ह्या कवीमध्ये या पोएममध्ये मॅक्झिमम कोण, दुसरा एक आणखी एक सोल्जर बोललेला आहे. पहा म्हणजे ते स्पीकर जे आहे बोलणारा त्याचा जे भाव व्यक्त केला आहे तो सुद्धा काय आहे, ऑल्सो अ सोल्जर. हु इज ऑल्सो अ सोल्जर आहे. हॅज डिसेंडेड इन इंटो हेल. म्हणजे ते कुठं जाऊन पडला होता, ते हेल. हेल म्हणजे नरकामध्ये. ओके स्वर्गात नाही तर नरकामध्ये गेलेला एक सोल्जरच आहे. ओके तर त्याच्यामध्ये हे एक लाईन लिहू शकतो त्याच्यामध्ये द पोएम इज डीपली पेसिमिस्टिक. आता पेसिमिस्टिक म्हणजे मागच्या कवितेमध्ये सांगितलं आहे, पेसिमिस्टिक म्हणजे निराशावादी. ओके याच्यामध्ये काय असं काय हॅपीली वगैरे काय चांगलं प्रेम वगैरे सांगितलं नाही हो का, म्हणजे निराशावादी म्हणजे एक कोणाची तर भावना व्यक्त केलेली ही कविता आहे. विच रिफ्लेक्ट्स द ह्युमिनिटी, म्हणजे ते काय रिफ्लेक्ट करते, काय दर्शवते, तर ह्युमिनिटी दर्शवते ऑफ दीज टू मॅन. ओके म्हणजे दोन मॅन आहेत त्या नरकामध्ये गेलेल्या, त्या दोन मॅनची काय होते हो, ह्युमिनिटी म्हणजे मानवता दर्शवणारी ही कविता आहे. अँड द हॉरर ऑफ वॉर, आणि काय दर्शवते हो, त्या दोन माणसाची मानवता तर दर्शवतेच आणि हॉरर ऑफ द वॉर म्हणजे ते विध्वंसक रूप असं, कशाचं, त्या युद्धाचं विध्वंसक रूप दर्शवणारी ही कविता आहे असं आपण सांगू शकतो. ओके आणि लास्ट आपण एक ओळ सांगू शकतो त्याच्यामध्ये की ऑल्दो द पोएम सजेस्ट दॅट्स, म्हणजे पोएम काय सजेस्ट करते हो शेवटी हे सांगा, हे महत्त्वाचं आहे. ओके एवढं जरी सांगतात तुम्हाला 5 या गोष्टीवर लिहू शकतो. पहा ऑल्दो द पोएम सजेस्ट दॅट, म्हणजे काय सजेस्ट करते हो, ह्युमन्स विल नेवर स्टॉप फायटिंग. ओके मानव हा कधीच युद्ध संपणार नाही, म्हणजे कधी नेवर स्टॉप, कधीच थांबवणारा माणूस नाही हो का, मानव हा कधीच हमेशा युद्ध करणाराच प्राणी आहे. परंतु सच व्हायलन्स, म्हणजे परंतु सच म्हणजे काय, असं असेल तरी व्हायोलन्स मस्ट बी रिप्लेस्ड. असं असेल तरी बी ते व्हायोलन्स, हिंसा जे आहे ते कशातून रिप्लेस करायला पाहिजे, म्हणजे ते व्हायोलन्स रिप्लेस करा म्हणते. काय म्हणते, रिकन्सिलिएशन्स अँड युनिटी, म्हणजे शांतता आणि एकतेमध्ये रिप्लेस तर होऊ शकते ना. म्हणजे या कवितेच्या माध्यमातून ते सांगतं की ते व्हायोलन्स तर मानव थांबू शकत नाही आहे, ती हिंसा तर मानव थांबू शकत नाही आहे, परंतु या कवितेच्या माध्यमातून ते काय करते, रिप्लेस करू शकते, म्हणजे ते बदलू शकते काय, तर शांतता आणू शकते असं या कवितेतून भाव सांगितले आहे आणि एकता आणू शकते असं याच्यामधून सांगितले आहे. एवढा सारांश तुम्हाला लिहायचा आहे. डायरेक्ट कवितेकडे जाऊया आपण. आता मी इथं कविता लिहून घेत नाही आहे, तुम्हाला या स्क्रीनवरती आता इथं दिसेल पहा कविता कसे असणार आहे. तर मी इथं वाचून दाखवतो आहे आणि तुम्हाला त्याचा भावार्थ सांगतो थोडक्यामध्ये. बघा आता तर बघा आता डायरेक्ट कवितेचा भावार्थ बघूया आपण. त्याच्यामध्ये म्हणतं की पहिले दोन ओळी पहा. इट सीम्स दॅट आउट ऑफ बॅटल आय स्केप डाऊन सम प्रोफाऊंड डल टनल लॉंग सिन स्कोप्ड. म्हणजे आता याचा अर्थ काय, इथे तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये इथं दिसत असेल तुम्हाला. म्हणजे याचा अर्थ म्हणजे काय म्हणते की त्यांना म्हणत होतं की डाऊन सम प्रोफाऊंड डल टनल, म्हणजे खूप लॉंग सिन स्कोप्ड, म्हणजे खूप दिवसापासून असलेली जे टनल आहे त्या टनलमधून एकदम, म्हणजे टनल म्हणजे कशा बोगद्यातून, तर त्या बोगद्यामधून आय सीम दॅट आउट ऑफ बॅटल आय स्केप्ड, म्हणजे मी एकदमच बाहेर आल्यासारखं असं मला वाटत आहे असं ते म्हणते हो का. आणि ते टनल कसं होते हो, थ्रू ग्रॅनाइट, म्हणजे ते ग्रॅनाइटच्या खडकामधून गेलेले ते टनल होतं. आणि टायटॅनिक वॉर्स हॅड ग्रोन, म्हणजे ते वरी काय हो, एकदम त्या टनलच्या वरी काय होतं, टायटॅनिक वॉर, म्हणजे खूप असं भयंकर वॉर होतं. टायटॅनिक म्हणजे ते टायटॅनिक ते जहाज नाही हो का, ते जहाज जसं शक्तिशाली होतं, टाईप ऑफ दिस, हे कसं होतं मग, शक्तिशाली असं युद्ध वॉर चालू होतं, त्या युद्ध चालू असतानाच ते ग्रॅनाइटच्या मधून गेलेले जे टनल आहे, त्या टनलमधून एकदमच खूप दिवसापासून असलेले टनलमधून एकदमच बाहेर आल्यासारखं मला असं वाटत आहे तो स्पीकर म्हणतो हो का, कवी म्हणजे सांगणारा स्पीकर म्हणतो. नंतर काय म्हणतो, इट अल्सो देअर इनकमर्ड. ओके काय इनकमर्ड स्लीपर ग्रोन. ओके
म्हणजे देट आल्सो, म्हणजे तिथं काय होते हो, एट आल्सो तिथे हे सुद्धा होते की काही जण झोपलेले लोक होते हो का, म्हणजे त्या टनलमध्ये बरेच लोक झोपलेले सुद्धा होते, म्हणजे जिथं तो आला होता ओके, एकदमच त्यानं त्या टनलच्या बाहेरून अंधाऱ्या असा अंधाऱ्या का एकदमच गुफेमध्ये आला होता, म्हणजे तर टनल गेल्यानंतर एकदमच अंधाऱ्या गुफेमध्ये तो आला होता, आणि तेव्हा त्यांना तिथं काही लोक झोपलेले होते ओके, ते काय होते स्लीपर्स होते ओके, टू फास्ट इन थ्रू और डेड टू बी बेस्टेन, म्हणजे काय झोपलेले तर होते तसं, पण जणू काही ते काही जण म्हणजे एवढे गाढ असे झोपलेले होते की जणू काही काही जण ते मेले पण असतील हो का, म्हणजे असं मेलेले लोक पण असतील, म्हणजे एवढे गाढ असे थकलेले झोपलेले म्हणू शकतो आपण, असे लोक तिथं होते, म्हणजे काय म्हणते हो, देन आय प्रोब्ड देम वन स्प्रँग अप अँड स्टार्ट विथ पीटीएस रिकॉग्नायशन इन फिक्स्ड आईज, मग रिकॉग्निशन इन फिक्स्ड आईज म्हणजे आता विषय काय म्हणते बघा, त्याच्यामध्ये ॲज आय प्रोब देम म्हणजे मी त्याला काय केलं, एकदम टच केलं, मी त्याला एकदम हलवलो एका माणसाला, समजून घ्या ओके, मी त्याला हलवलो, वन स्प्रँग अप म्हणजे एक काय होते अचानक सुटला की हो झोपला होता अचानक उठलं आहे, आणि स्टार्ट्स ओके म्हणजे स्टेअर्ड विथ पीटीएस रिकॉग्नाइज, म्हणजे ते एकदमच असं रोखून बघत होता, स्टेअर्ड म्हणजे काय हो एकदम रोखून बघत होता, रिकॉग्नाइज काय रिकॉग्निशन इन फिक्स्ड आईज म्हणजे सो रिकॉग्निशन इज फिक्स राहायचं, म्हणजे एकदम रागात द्वेषाने एकदमच असं उठून असं कवितेने काय केलं होते स्पीकरनं टच केलं आहे, एकदमच रुकून म्हणजे द्वेषाने त्याच्याकडे बघत होता एक रागानं ओके, एक व्यक्ती, आणि काय म्हणते हो लिफ्टिंग ड्रेसफुल हँड्स ओके, म्हणजे उचलून एक हात उचलून तर काय होते म्हणजे काय डिस्ट्रेसफुल हँड ओके, डिस्ट्रेसफुल म्हणजे एकदम भीतीदायक किंवा दुःखी हाताने तो काय करत होता एकदम एकदम असं हात वर करत होता ओके, ॲज इट टू ब्लेस म्हणजे जसं की कोणी आशीर्वाद देत आहे तशा प्रकारचा हात वर करून तो एकदम उठला होता ओके, आणि दुसरी गोष्ट काय म्हणते मी अँड बाय ही स्माईल आय न्यू दॅट द सलन हॉल, म्हणजे त्याच्या त्या हसण्यावरून त्याला ओळखू आलं की बाबा याचं हसणं म्हणजे दाता काय दिसत आहेत हो का, म्हणजे हे काय आहे हो सलन हॉल आहे म्हणजे अंधारमय कमरा आहे, त्याच्या हसण्यावरून त्यांना कळालं होतं ओके, आणि त्यानंतर ते म्हणते की बाय हीज डेड स्माईल आय न्यू वी स्टूड इन हेल, म्हणजे त्याच्या त्या त्याची जी स्माईल कशी होती हो अशी चांगली नव्हती हो का, म्हणजे ते डेड होती ओके, म्हणजे त्याच्या ते चेहऱ्यावरची स्माईल डेड होती म्हणजे मेल्यासारखी होती, तसे त्या पोरीसारखी स्माईल नव्हती, म्हणजे अशी स्माईल म्हणू शकत नाही की जिच्यावर जिची स्माईल बघून आपण फिदा होतो आहे, म्हणजे तशी स्माईल नव्हती हो का, म्हणजे त्या म्हणजे त्या आता पहा टनलमध्ये गेला होता आणि ते एकदम स्माईल करत होता, पण स्माईल कशी होती अशी मुरगल्यासारखी स्माईल होती हो का मेल्यासारखी, मग त्याला कळलं की बाबा मेल्यासारखी स्माईल म्हणजे एक आपण स्वर्गात आलो नाही आहे तरी हे कुठं आहात आपण हेलमध्ये आहोत, म्हणजे आपण हे कुठं आलो तर नरकामध्ये आलो आहोत, म्हणजे असं त्यांना हे सांगायचं होते ओके, त्याच्यामध्ये हेल म्हणजे नर्क ओके, स्टुडिंग नर्क म्हणजे आपण कुठं आहोत नर्कमध्ये उभा टाकले आहोत ओके, विथ अ थाउजंड फिअर्स दॅट विजन्स फेस वॉज ग्रीन, म्हणजे थाउजंड फिअर म्हणजे 1000 असं भीती नाही हो का, म्हणजे थाउजंड म्हणजे लॉट्स ऑफ ओके, म्हणजे हजारो असं खूप सारी भीती त्याच्या चेहऱ्यावर एकदमच झळकत होती हो का, काय म्हणते इथं विजन्स फेस वॉज फ्रेंड ओके, म्हणजे दॅट विजन ओके, म्हणजे क्लिअर दिसत होते की त्याच्या याच्यावर काय होतं हो खूप सारी भीती होती, आता बघा तुम्ही इमॅजिन करायचं ओके, काय कवी एकदम त्या याच्यामध्ये घुसले हो का अंधारा खोलीमध्ये, त्याला हलवलं आहे त्याने एकदमच हात वर केला हो का आशीर्वाद दिल्यासारखं, बाबा मी उठलो ओके, म्हणजे डोळे वगैरे हे झालेले होते म्हणजे एकदम रागात बघला, दुसरी गोष्ट म्हणजे त्याने काय केला होता हो त्याच्यामध्ये की सरण म्हणते त्यांना म्हणजे डेड स्माईलनं बघल्यावर त्याला कळालं की मी अंधाऱ्या खोलीमध्ये आलो आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे म्हणजे त्याच्या अंगावर खूप सारी भीती होती ओके, म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती, इट नो ब्लड रीच्ड देअर फ्रॉम द अपर ग्राउंड अँड नो गन स्टम्प्ड ऑर डाऊन द फ्ल्यूज काय फ्ल्यूज मेड मून स्ट्रेंज फ्रेट्स ओके, म्हणजे ते काय म्हणते हो म्हणजे एवढी भीती दाखवत होती, आता टाईप ऑफ त्यांनी सपोज केलं की हे जे आहे मी टनल खाली म्हणजे अंधारमय कमऱ्याखाली आहे आणि त्याच्या वरी काय आहे हो युद्ध चालू आहे ओके, म्हणजे समजून एक मी एक टाईप ऑफ टनलमध्येच आहे ओके, एका बोगद्यामध्ये आहे खूप अंधारमय बोगदा आहे, त्याला उठवलो त्याला हात वर केला सर्व झाले गोष्टी झाली एकदमच डेड स्माईलनं ओळखलो की मी एका नरकामध्ये गेलो ओके, त्या नरकामध्ये मग ते किती भिलं होतं बा, त्याला असं वाटतं की ते मी टनल खालीच आहे आणि ते काय होते हो एकदम वरून अपर ग्राउंड ओके, ब्लड रीच्ड देअर म्हणजे अपर ग्राउंड म्हणजे वरून एकदमच कोणते त्याला मारायलाच येत आहे असं जणू काही ते कोणते शत्रूचे सैन्य त्याला मारायलाच येत आहेत अशा स्वरूपामध्ये ते भिवून असं बसलेलं होतं पहा, म्हणजे असं त्यांना म्हणायचं आहे, म्हणजे काय इथं काय म्हणते दुसरी गोष्ट म्हणते की त्याने नो ब्लड रीचलं म्हणजे कोणतं ब्लड इथं पोहोचतच नाही, म्हणजे ब्लड म्हणजे हिंसा पोहोचत नाही ओके, म्हणजे कोणी इथं मारायला येत नसताना सुद्धा तो काय भिलेला होता फ्रॉम द अपर ग्राउंड वरून म्हणजे वरच्या ग्राउंडमधून कोणी येत नसताना सुद्धा तो भिलेला होता, दुसरी गोष्ट म्हणजे अँड नो गन्स टर्म्ड ओके, नो गन्स थम म्हणजे त्यांना काय म्हणते कोण
कोणतं एखादा कोणी काय बंदूक घेऊन पण त्याला मारायला येत नव्हतं का, कोणती बंदूक पण तिथं पोहोचत नव्हती तरी पण तो भिल्ला होता. किंवा डाऊन द फ्ल्यूज मेड म्हणून, आता त्याच्यामध्ये काय फ्ल्यूज म्हणजे काय हो, एक टाईप ऑफ स्मोक म्हणतो बघा, पार्लमेंटमध्ये काल परवा टाकले कोणतं असं टुंकीने आणि त्याच्यामध्ये स्मोक निघाले, टाईप ऑफ तसा बॉम्बसुद्धा कोणी टाकणार नव्हतं स्मोकचा बॉम्ब, तरी पण तो तेवढा भिल्ला होता. मग आता बघा इथं स्ट्रेंज फ्रेंड आय सेड, म्हणजे तो आता म्हण स्पीकर काय म्हणतो बघा त्याला, स्ट्रेंज फ्रेंड एक अनोळखी मित्रा, त्याचं नाव वगैरे काय माहीत नाही ना, अरे अनोळखी मित्रा, हेर इज नो कॉज टू मून. इथं तो म्हणजे तुझं हे एकदम भीती म्हणजे भिण्याचं नेमकं तुझं कारण काय आहे असं त्याने विचारते हो का, स्पीकर विचारते की त्यांना, अरे बाबा तू एकदम म्हणजे इथं काहीच नसताना एवढं वरून तर काय येत नाही, कोणी बंदूक मारत नाही काय नाही, पण तुझं भिण्याचं एवढं कारण काय आहे, तर तो काय म्हणते बघा, नन काय नाही बाबा, ओके सेट दॅट ऑदर, म्हणजे त्या ऑदरनं काय म्हणतो त्याला की नन काय नाही हो का, सेव द अननोन इयर्स द होपनेस, ओके होपलेसनेस, ओके ते काय म्हणते असं काही नाही आहे पण असं आहे की सेव द अननोन इयर्स, म्हणजे मी ज्या वर्ष मी जे वर्ष जगू शकलो नाही, जे वर्ष मी अनुभवू शकलो नाही, ओके म्हणजे मेल्यानंतर त्याच्या जिवंतपणीची जे वर्ष ते काय होते अननोन इयर्स, म्हणजे म्हणजे जगाव असे वाटलेले वर्ष त्यांना तो जगला नव्हता हो का, म्हणजे जगू शकलो नाही, द होपलेसनेस, ओके म्हणजे ज्या इच्छा म्हणजे होती त्याला जगायच्या तो त्याने जगू शकला नाही आहे, त्याच्यामुळेच मी रडतोय बाबा हो का, बाकी काहीच नाही की कशामुळे रडतोय, तर की द अननोन इयर्स द होपलेस होपलेसनेस, ओके म्हणजे इच्छा आकांक्षा असलेले ते दिवस मी जगू शकलो नाही आहे, व्हॉट युअर होप इज युअर वॉज माय लाईफ ऑल्सो, म्हणजे जसं की तुझ्यासुद्धा म्हणजे जसं की तुझ्यासुद्धा इच्छा होत्या तसंच माझ्यासुद्धा लाईफच्या काही इच्छा होत्या, आय वेंट हंटिंग वेल्स, ओके मग अशासुद्धा इच्छा होत्या, म्हणजे इथं त्यांना एवढं म्हणते हो का, त्यामुळं मी काय आहे थोडं दुःखी आहे हो का, नाराज आहे. मग आता नंतर काय म्हणते तोच काय म्हणतो बघा, मग तो काय म्हणतो बघा आता कोण स्ट्रेंज मीटर्स, ओके म्हणजे नंतर भेटलेला मा सैनिक, ओके तो म्हणतो लेखकाला की आय वेंट हंटिंग वाईल्ड आफ्टर द वाईल्डेस्ट ब्युटी इन द वर्ल्ड. आता त्यांना सांगते बघा त्याची कहाणी सांगते की आता रिअल कहाणी काय सांगते बघा, ते म्हणते की मी कुठं निघालो होतो हो, एका गोष्टीच्या शोधात निघालो होतो, हंटिंग हंटिंग म्हणजे शिकारीला नाही, शिकारीला म्हणजे इथं अर्थ काय होतो, शोधात निघालो होतो, कशा शोधात निघालो होतो, आफ्टर द वाईल्डेस्ट ब्युटी इन द वर्ल्ड, म्हणजे जगामध्ये सर्वात सुंदर अशी ब्युटी सौंदर्य शोधण्यासाठी मी निघालो होतो का, सौंदर्य असलेल्या वस्तूसाठी वस्तूला शोधण्यासाठी मी तिथं निघालो होतो, विच लाईज नॉट कम इन आईज ऑर ब्रेंडेड काय ब्रेडेड हिअर, म्हणजे त्याच्यामध्ये असं म्हणतं की ते ब्युटी अशी होती की ते वस्तू अशी होती की ज्याची त्या ब्युटी आपण त्या तिच्या केसा त्या ब्युटीच्या ओके म्हणजे त्या वस्तूच्या केसावरनं किंवा डोळ्यावरनं आपण ठरू शकत नव्हत्या हो का, म्हणजे अशी गोष्ट मी शोधायसाठी निघालो होतो, ओके तो त्याला सांगतो बघा उद्देशून आता म्हणजे काय आता त्यांचं तर ते तर त्याने जगण्याची इच्छाची जे दिवस होते ते आता त्यांना घालून टाकलं हो का, आता त्यांना मेला हो का नरकामध्ये आला आहे, मग तो त्याला सांगतो की मी अशी एक गोष्ट शोधायला निघालो होतो की जे डोळ्याने किंवा केसाने त्याला आपण त्याचं सौंदर्य ठरू शकत नाही आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे विज लाईज नॉट कम इन आयज ऑर ब्रेन हाईट्स ते झालं, ओके बट मॉक्स द स्टडी रनिंग ऑफ द हॉर्स, ओके म्हणजे तो काय म्हणते हो ती थिंग्स किंवा ती वस्तू अशा आहे की ते म्हणजे काय रनिंग ऑफ द हॉर्स, ओके म्हणजे ते पळणारा जे टाईम आहे कालचक्र आहे त्या कालचक्रालासुद्धा लाजवेल किंवा त्या कालचक्रापेक्षासुद्धा त्या वेळेपेक्षासुद्धा श्रेष्ठ आहे अशी ती थिंग्ज आहे, ती ब्युटी ऑफ द वर्ल्ड आहे, आणि त्याच्यामागे मी लागलो होतो हो का, मी पळालो होतो. मॉक द स्टडी, मॉक म्हणजे काय हास्य, म्हणजे त्या हस मॉक म्हणजे हसते हो का, मॉक पार्लमेंट हसते हो का, मॉक म्हणजे काय असणार आहे तर हसते, म्हणजे त्या वेळेलासुद्धा लाजवेल असं ती ब्युटी असणार होती. आणि ते नंतर काय म्हणते की अँड इट इज ग्रीव्ज ग्रीव्ज रिचर दॅन हेअर, म्हणजे ती जर एकदा दुःखी झाली समजून घ्या, ती गोष्ट जर दुःखी झाली म्हणजे रिचेस्ट, ओके रिचेस्ट दॅन हेअर, म्हणजे बाकी सर्वांपेक्षा ती खूपच मोठा असेल हो का, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं काहीच असेल, म्हणजे ती दुःखी झालं म्हणजे सर्वच काही दुःखी झालं असं वाटते, ओके त्यामुळे त्यांना काय म्हणते फॉर माय ग्ली माइट मेनी मेन हॅव लव्ड, ओके त्यानुसार काय होते हो मेनी मेन लव्ड, म्हणजे ती जर असली असती तर म्हणजे ती जर असली असती तर बरेच लोक हसलेसुद्धा असते, अँड माय वीपिंग समथिंग हॅड बीन लेफ्ट, म्हणजे मी जर म्हणजे ती जर आत्ता जर माझ्याजवळ असली असती तर बरेच लोक त्याला बघून हसले असते, आणि बरेच लोक काय होते हो माझ्या स्मरणार्थ त्यांना काय वीपिंग केले असते समथिंग हॅड बीन लेफ्ट, म्हणजे म्हणजे ते काय तर म्हणजे मागं ठेवून म्हणजे माझ्या प्रत्यर्थात म्हणजे स्मरणार्थ मागं ठेवून आलो असतो मी जर मी असलो असतो तर हो का, म्हणजे त्या ठिकाणी असं तो म्हणतोय. दुसरी गोष्ट म्हणते की विच मस्ट डाय नाऊ, ओके म्हणजे आता मी त्याला काय केलो हो त्याला मी पूर्णपणे मारून टाकलो हो कारण का मी आता नरकात आलो म्हणजे आता मी काय करू शकत नाही, ओके मी त्याला मारून टाकलो आहे. मग नंतर ते काय म्हणते की आय मीन द ट्रूथ अनटोल्ड, ओके आय मीन म्हणजे मला सांगायचं की म्हणजे
ट्रूथ अनटोल्ड, म्हणजे ते सत्य सांगायला मी हो का, जे कोणाला आता सांगले म्हणजे कोणाला न सांगणार मी सत्य सांगणार आहे हो का, मग ते सत्य काय असणार आहे ते सांगते बघा आता, ते गोष्ट ते थिंग्स काय आहे ते सत्य काय आहे ते सत्य त्या सांगतील बघा आता याच्यामध्ये. तर ते म्हणते की द पी टी ऑफ वॉर, द पी टी वॉर डिस्टील, म्हणजे ते काय होती होती गोष्ट, ती थिंग्स काय होती ब्युटीची, ती होती की द पी टी ऑफ वॉर, म्हणजे त्या आता बघा तो सैनिक आहे त्यामुळं ते युद्धातली जी भीती आहे तो ते रिकॉग्नाइज म्हणजे रिकॉग्नाइज करते हो का, तो म्हणते की ते पी टी ऑफ वॉर, ती युद्धातली जी भीती आहे ती भीती मी सांगतोय तुम्हाला ओके, म्हणजे ते आत्तापर्यंत कोणा सांगितलं नाही ते एक सत्य म्हणजे युद्धातली भीती. त्याच्यावरनं काय होते हो, जर युद्धाची भीती नसेल तर सर्वजण हसतील ओके, युद्धातली भीती म्हणजे सर्व काय असणार आहे म्हणजे ते सांगतंय, म्हणजे जगातलं सर्वात सौंदर्य म्हणजे काय असणार आहे तर ते त्या युद्धातली भीती असणार आहे असं तो म्हणतोय ओके. मग द पी टी ऑफ वॉर, द पी टी वॉर डिस्टील ओके, म्हणजे युद्धातली भीती काय करते सर्व काही संपुष्ट टाकते, म्हणजे ते युद्धामधलं जे वीर मरण येते किंवा युद्धामध्ये जे सर्वनाश होते ओके, द पी टी ऑफ डिस्टील ओके. आणि तो असं तो म्हणतोय आणि नंतर म्हणतो की नाऊ मेन विल गो कंटेंट विथ व्हॉट वी स्पॉइल्ड ऑर डिस्कनेक्ट काय डिस्कंटेंट बॉइल ब्लडी अँड द स्पील ओके. तो नंतर असं म्हणतं की म्हणजे काय जण त्या युद्धाच्या भीतीपोटी काय करतात हो, युद्धाच्या भीतीपोटी पहा एकटा जर सामर्थ्यवान असेल तर दुसरे काय करते हो भील ओके, पण एकटा काय असेल हो यानं जर तिथं जर धिंगाणा माझ हे करून जर आला असेल तर हे काय करणार आहे हो, मी जिंकलोय म्हणजे काय जण काय करतात हो आनंद साजरा करतात, आनंदोत्सव साजरा करतात, म्हणजे काय म्हणतात मेन विल गो कंटेंट विथ व्हॉट इज फॉल्ट, म्हणजे आम्ही आपण काय जर संहार केलो त्याबद्दल काय जण आनंदी असतील तर किंवा ऑर डिस्कंटेंट म्हणजे काय जण काय असतील निराश असतील ओके, काय बॉइल ब्लडी अँड द स्पील ओके, म्हणजे ते काय म्हणतात काय जण निराश असतील की त्याच्या द्वेषाचा बदला घेण्यासाठी रेडी असतील ओके त्याच्यामध्ये, अँड बी स्पील ओके, दे विल बी स्विफ्ट विथ स्विफ्टनेस ऑफ द टिग्रेस, टिग्रेस म्हणजे काय हो टायगरच्या बायकोला टिग्रेस म्हणतात हो का, म्हणजे वाघिणीला टिग्रेस म्हणतात, वाघिण कशी असते हो एकदम आक्रमक असते हो काय, त्याला मग काय म्हणतात त्याला आपण म्हणतो की स्विफ्ट म्हणतोय, मग स्विफ्ट विथ स्विफ्टनेस म्हणजे जशी वाघिण आक्रमकतेने असा हल्ला करते मग तसे काही लोक असतील हो का त्या भीतीपोटी ओके, म्हणजे एकदमच म्हणजे बाकीच्यांना मारायचा प्रयत्नात असतील ना मग तसे लोक असतील ओके. आणि नाऊ विल ब्रेक रँक काय दाऊ नेशन स्ट्रेक फ्रॉम प्रोग्रेस ओके, नेशन स्ट्रेक म्हणजे आता बाहेर राष्ट्रवाद त्याच्यामध्ये प्रचंड भरलेला असेल पहा, जसं जर्मनीचे वगैरे लोकांमध्ये राष्ट्रवाद भरलेला होता ना तसा ओके, म्हणजे त्या सैनिकामध्ये राष्ट्रवाद प्रचंड भरला असेल आपल्या देशासाठी त्यांचा काटा काढायचा म्हणजे काढायचा हो का, म्हणजे असा राष्ट्रवाद वगैरे त्याच्यामध्ये भरलेला असणार असेल ते कशाच्या युद्धाच्या भीतीपोटी ओके. आणि तो तेवढं सांगतो युद्धाच्या भीतीपोटी सर्व गोष्टी सांगते ओके. आणि करेज वॉज माइंड अँड आय हॅड मिस्ट्री ओके, आणि आता या स्वतःच सांगते बघा माझ्यामध्ये सुद्धा काय होतं हो ते धाडस होतं ते करेज होतं ओके ते धैर्य होतं आणि आय हॅड मिस्ट्री ओके, म्हणजे ते एक माझ्यासाठी काय झालं होतं एक रहस्य झालं होतं हो का माझ्यासाठी, म्हणजे पेक्षा त्या सर्व सैन्यासाठी ते एक रहस्य असणार आहे हो का, करेज म्हणजे धाडस ठेवणं म्हणजे खूप मोठं एक रहस्यच असणार आहे ना. आणि दुसरी गोष्ट म्हणते की विजडम वॉज माइंड, ते तर काय महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे की विजडम म्हणजे तर्क हो का, म्हणजे असं मारण्यापेक्षा काय होणार दिमागानं मारणं खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे, मग विजडम वॉज माइंड अँड आय हॅड मिस्ट्री काय आय हॅड मास्टरी, ती तिथं विजडम म्हणजे हुशारता खूप महत्त्वाची असते आणि माझ्याकडे ती होती ओके, आय हॉड माझ्याकडे ते रहस्य पण होतं आणि माझ्याकडं काय म्हणते व आय हॅड मास्टरी म्हणते ओके, म्हणजे माझ्याकडं ते म्हणजे मीसुद्धा खूप मास्टरी म्हणजे मास्टर असते ना बुद्धिमान, मीसुद्धा खूप बुद्धिमान होतो तेव्हा असं तो म्हणतो आहे ओका. आणि तिथं काय लागते हो तिथं तेच लागते काय लागते तर विजडम लागते ओके. टू मिस द मार्च ऑफ द रिट्रीटिंग वर्ड, मग आता काय म्हणते बघा आता तेवढं गोष्टी होते त्याला सोडून टाका, आता एक गोष्ट सांगते हीच त्याचा सारांश असणार आहे पा कवितेचा, तो काय म्हणतोय की टू मिस द मार्च ऑफ दिस रिट्रीटिंग वर्ड, म्हणजे त्या जगाला तर मी आता मिस करणारच ओके, म्हणजे जगाला मी विसरू शकत नाही आहे पण विसरणार आहे, पण कसं आहे माहिती का द मार्च ऑफ दिस मार्च म्हणजे प्रवास ओके, मग मार्च ऑफ दिस रिट्रीटिंग वर्ड्स म्हणजे कोणतं जग असणार आहे हो ते जग रिट्रीटिंग ओके, म्हणजे परत विनाशत्वाकडे जाणारा जग ओके, म्हणजे जसं की आता अगोदरच्या काळात कसं होतं आपलं कोणत्या अश्मयुगीन काळामध्ये एकमेकांना मारायचं कापायचं खायचं ओके अशा गोष्टी होते ना, मग त्याच विनाश म्हणजे एक विनाश करायचं होतं ना तेव्हा एकमेकाला मारायचं, म्हणजे त्या विनाशत्वाकडे चालणाऱ्या जगाला मी आता पण म्हणजे विसरणार अजिबात नाही आहे आणि ते तसं जग आहे हे विनाशत्वाकडे जाणारं. आणि ते काय म्हणते हो ते म्हणते रिट्रीटिंग वर्ड म्हणजे म्हणजे परत जाणार आहे जग आहे इंटो वेन सिटॅडल्स दॅट आर नॉट वॉल्ड ओके ते म्हणते की हे अशा असं जग आहे ते अशा सिटीकडे चाललं आहे अशा शहराकडे चाललं आहे की त्या शहरामध्ये नॉट वॉल्ड ओके, त्याला अशी कोणती भिंतच नाही आहे की जे भीतीदायक भिंतच नाही हो का, म्हणजे अशा शहरांकडे काय चालले हो ती चालली आहे ओके, म्हणजे असं जग चाललं आहे की जग अशा शहरांकडे चालले आहे, म्हणजे एखादा सूर्यमालिकेत असं एक शहर आहे त्या शहराकडे चाललं आहे की
त्याला कुठे भीतीच नाही हो का, यायचं युद्ध करायचं मारायचं एकमेकाचं कापून घ्यायचं म्हणजे अशा त्या गोष्टीकडे ते चालली हो का, मग असं ते म्हणते हो का. मग नंतर म्हणते की इंटो वेन सिटॅडल्स आर नॉट वॉल्ड, ओके, म्हणजे भीती भीतीदायक नसलेल्या अशा शहराकडे ते चाललं आहे. देन व्हेन मच ब्लड हॅड क्लोग देअर कॅरेट व्हील्स, म्हणजे ते असं म्हणतं की ते जे चाललं आहे तर ते असं घेऊन चाललं आहे की एका रथावर चाललेले आहे ते जग, असं म्हणजे कोणतं भीतीदायक म्हणजे निराशाकडे चाललेले जग, आणि त्या एका रथावर चालले किंवा एखाद्या गाडीमध्ये चाललं आहे हो का त्या शहराकडे, आणि त्याच्या रथाला काय लागले असणार आहे तो पूर्ण रक्तच लागणार लागलेले असणार हो का, म्हणजे ते इथं डायरेक्ट म्हणले पा ब्लड हॅड क्लॉग्ड, ओके, मच ब्लड, खूप सारं रक्त घेऊन चालले हो का विनाशत्वाकडे, म्हणजे नरसंहार करून चाललंय विनाशत्वाकडे हे जग, आणि असं तर म्हणते ओके. त्यानंतर ते म्हणते की देर चॅरिएट व्हील्स, म्हणजे चॅरिएट व्हील्स म्हणजे काय ते रथाची चाक, ओके, बाकी काय नाही. आय वुड गो अप अँड वॉश देम फ्रॉम स्वीट वेल्स, ओके. मग त्याला म्हणते की मला असं वाटतं की हे जे जग विनाशत्वाकडे चाललं आहे त्याला मला काय करावं वाटते हो की मला काय करावं वाटते वॉश देम फ्रॉम स्वीट वेल्स, ओके, म्हणजे असं स्वच्छ अशा सुंदर पाण्यानं त्या रथाला मला भिवावं असं वाटतं आहे, म्हणजे ते हे जे चुका होत आहेत लोकांकडे, म्हणजे तर सांगण्याचा अर्थ काय असणार आहे हो, म्हणजे त्याला वाटतं की ते रक्ताने चाक कधी चालले ता विनाशत्वाच्या जगाकडे, मग त्याला ते द्यावं असं वाटतंय, म्हणजे त्याला असं म्हणायचं वाटतं की ते न होऊ द्यावं असं मला आता वाटते हो का, म्हणजे हे युद्ध न झालं पाहिजे असं वाटते, किंवा युद्ध कोणाला वाटतं त्या सैनिकाला जेव्हा तो मरण पावतो तेव्हा वाटते हो का, आधी वाटलं नसेल पण नंतर वाटते ओके. मग असं वाटतं त्यांना, मग स्वीट वेल्स म्हणजे स्वच्छ पाण्यानं असं मी त्याला धिवावं असं मला असं वाटतंय असं तो म्हणतो. दुसरी गोष्ट तो म्हणतो की इवन विथ ट्रूथ दॅट लाईज टू डीप फॉरटेड, म्हणजे माझे जे जगात सर्वात काय जे काही सत्य असणार आहे सर्व काही सत्य असणार आहे ते चांगल्या गोष्टीने मी त्याला धिवण्याचा प्रयत्न करेल, ओके, आणि आय वुड हॅव पुअर्ड माय स्पिरिट विदाउट काय विदाउट स्टिंट, म्हणजे कुठलाच विचार न करता विदाउट स्टिंट म्हणजे कुठलाच विचार न करता मी काय करणार आहे हो मी काय करणार आहे हो पुअर्ड माझी सर्व जे काही क्षमता असणार आहे ते लावण्याचा प्रयत्न करणार किंवा मी करायचं मला असं वाटतं, आणि काय म्हणते हो माय स्पिरिट माझी आत्मा जरी द्यायला जर तयार असेल तर मी देऊ शकतो, पण मला असं वाटतं की त्या जगाला विनाशत्वाकडे मी जाऊ देणार नाही आहे, ते चाकं मी धुवून टाकणार आहे जे रक्ताची चाकं असणार आहेत, म्हणजे विनाश म्हणजे हिंसा मी रोखण्याचा प्रयत्न करणार आहे असं तो कोण सैनिक म्हणतो. आणि दुसरी गोष्ट तो म्हणतो की आय वुड हॅव पुअर्ड माय स्पिरिट विदाउट स्टिंट, ओके, बट नॉट थ्रू वुंड्स, काय म्हणते हो नॉट ऑन द सेस ऑफ वॉर, ओके, नॉट थ्रू वुंड्स, ओके, म्हणजे पण कोणामध्ये मी जर हे करणार असेल ना तर मी असं कोणाला इजा न पोहोचू देता मी हे गोष्टी करा मला असं करावं असं वाटते हो का, पण म्हणजे अशा गोष्टी करताना म्हणजे कोणाला मारून तुम्ही थांबा असं नाही करणार हो का, मी करताना कोणालाच त्रास होणार नाही अशा गोष्टी असं न होता मी हे करणार आहे, आणि नॉट ऑन द सेस ऑफ वॉर, ओके, ते असं म्हणते की हे जग कुठं चाललं आहे हो विनाशत्वाकडे चाललं आहे, तर त्या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभाग न घेता मी हे करून दाखवण्याचा प्रयत्न करेल, ओके, जर मला जर चान्स भेटला असेल तर म्हणजे आत्मा वगैरेसुद्धा त्यागायला तयार आहे, मला जर चान्स भेटावं असं काय याला वाटते हो का, की मी त्या विनाशकाकडे त्याला जाऊ देत नाही आहे विदाऊट काय नॉट ऑन द सेस ऑफ वॉर, म्हणजे विदाऊट त्या वॉरमध्ये भाग न घेता मी हे करू शकतो करावं असं वाटतं आहे, थ्रू द वुंड्स कोणाला हिंसा न पोहोचन म्हणजे न पोहोचावं हे ह्या गोष्टीसुद्धा करून मी ते करू शकतो असं मला वाटतं. आणि फोरहेड्स ऑफ मेन हॅव ब्लेड व्हेर नो काय ब्लेड व्हेर नो वुंड्स व्हेर, म्हणजे तेच त्या की ते म्हणते की कोणाचंच म्हणजे रक्त वगैरे न सहार न होऊ देता मी आला हे सर्व गोष्टी करावं असं वाटतं म्हणते, ओके, आणि त्याच्यामध्ये काय होत सॉरी फोरहेड्स ऑफ मेन्स म्हणजे त्याच्यामध्ये काय जे लोक आता युद्धामध्ये काय फक्त असं नुसतं शारीरिकदृष्ट्या ते थोडंच त्रास सहन करतील ते बरेच मानसिकसुद्धा त्रास सहन करतील ना, कारण युद्धामध्ये मारणं किंवा कुठं लपणं खूप गोष्ट आहे का, मग ते सर्व गोष्टींना मी काय करणार आहे हो क्लिअर करणार आहे असं तो म्हणतो, ओके, नंतर म्हणते की आय एम द इनिमी यू किल माय फ्रेंड, मग आता नंतर तो म्हणतो शेवटी ओके दुसऱ्या मित्राला काय म्हणते की आय एम द इनिमी यू किल, ओके, मी काय आहे हो मी सुद्धा एक हेच आहे ना शत्रूच आहे जे की तू मला मारलास हो का, तू माझा काटा कालास ना त्याचं मी एक तेच मी एक शत्रू आहे, आय न्यू यू इन दिस डार्क, आणि मग दुसरा काय म्हणतो आय न्यू मला माहीत आहे हो का या अंधारामध्ये मला कळालं आहे म्हणते, ओके, कळालंय म्हणते फॉर सो यू फ्रॉन्ड, ओके, फ्रॉन्ड म्हणजे आक्रमकतेने जसं तू बघलास ना त्याच्यावरूनच मला कळालं आहे हो का की तू आहेस ते, ओके, ते कारण का तू येस्टरडे थ्रू मी ॲज यू जॉब्ड अँड किल, ओके, आणि येस्टरडे म्हणजे कालच तू मला काय केलं होतं असं रागानं बघून तू मला काटा काढला होतास का मारला होतास ते मला माहीत आहे म्हणते, ओके, आणि काय म्हणते आय पॅरिड बट माय हँड्स वेर लूज अँड कोल्ड, ओके, आणि तेव्हा आपण मारताना पण मी काय करू शकत नाही हो का तेव्हा काय आय पॅरिड हो का मी ये होतो कारण का पण तुझे जेव्हा हात होते ना म्हणजे कारण माझे हात जे होते ना
ते हात म्हणजे त्याच गोष्टीमध्ये चालत होते. ओके, असं तो म्हणतोय. ओके, आणि दुसरी लास्टला शेवटीची एकच गोष्ट म्हणते की ते म्हणते की लेट्स अप स्लीप नाव. ओके, मग आता काय नाही होगा, आता काय करू आपण, चांगल्या प्रकारे आता झोपी जाऊ. गुड नाईट, बाय बाय, टाटा, सी यू, गुड नाईट. तर तुम्हाला सर्वांना सुद्धा गुड नाईट, बाय बाय. लगेच आपण काय याच्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, याचे एक्सरसाइज बघणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.